बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कोळम खालचीवाडी गाव कमिटी अध्यक्ष संदीप शेलटकर यांच्यावर रविवारी रात्री उशिरा गोळीबार करण्यात आला. गोळी त्यांच्या डोक्याच्या बाजूने जात घराच्या परिसरात सर्वत्र बंदुकीच्या शेरे पडलेले दिसून आले. दरम्यान गोळीबार करणारी व्यक्ती स्वप्नील शिरसेकर यांच्या समोरील कंपाऊंड येथून त्याला धक्की मारून पळून गेला. ज्या ठिकाणी गोळीबार करण्यात आला त्या ठिकाणी बुटांचे ठसे आढळून आले. दरम्यान संदीप शेलटकर यांनी हा आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवानं आपण यातून सुटलोय. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं पाहिजे अशी मागणी केली आहे. गोळीबार झाल्यानंतर संदीप शेलटकर यांच्या घराच्या परिसरात सर्वत्र गोळीचे शेरे पसरले होते. किचन रूम, दुचाकी, अंगणात शेरे दिसून आलेत. संदीप शेलटकर यांनी तात्काळ घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून गोळीबार झालेल्या ठिकाणी आणि उडालेल्या शेरे यांची तपासणी करण्यात आली. संदीप शेलटकर यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. रात्री 8:45च्या सुमारास मी साहेबा हॉटेलमध्ये पार्सल आणण्यासाठी गेलो जेवणाचं आणि रिटर्न एक 15-20 मिनटं झालो. म्हणजे 9-10च्या सुमारास माझ्या गेटकडे माझ्यावरून ती फायरिंग झाल्याचं निदर्शन आल्यानंतर त्यावेळी किचनवर माझ्या ते काडतुसाचे डबे दिसल्यामुळे मी पूर्ण ते हे करून 100% मला ते बंदुकीचं फायर आहे ते लक्षात आलं. आणि माझ्यासमोर रस्त्याच्या पलीकडे स्वप्नील शिरसेकर यांनी ओरड घालून मला सांगितलं की इथून कोणतरी धावला. म्हणजे त्यांच्या कंपाऊंडवरून माझ्यावर टार्गेट करून तो फायर केलेली होती. आणि नंतर 9:30 जवळपास 9:16ला मी पवार साहेबांना पोलीस स्टेशनला फोन केला. त्यानंतर मी 112 नंबरवर फोन केला आणि 9:30च्या आसपास 15-1 मिनटात ते येऊन सगळी पोलीस स्टेशनची हे कारवाई चालू झाली. सुमारे 5:30 वाजेपर्यंत मी रिटर्न आलो पोलीस स्टेशनवरून. सगळं संपन्न झालं. म्हणजे संशयिक म्हणून ज्यांची नावं द्यायची होती ते पोलीस स्टेशनवरून माझी घेतली नाही, पण रितसर फक्त कंप्लेंट करून बाकीची कारवाई चालू केली. 100% जमिनीच्या वादातून झालेला असावं. कारण सध्या जे माझं घर आहे राहतं खालचं ते मोठं घर आम्ही बांधतो आहे. त्याच्यातून 2-3 वाद झाले, 2-3 कंप्लेंट झाले आहेत. त्याच्यामुळे जे माझी चुलत भाऊकी आहे त्यांचा 100% मला संशय आहेच. त्याचप्रमाणे इथे हे मी राहतो ते माझ्या बायकोचं माहेरची जागा आहे. त्याच्यामध्ये बायकोचा जो माऊस भाऊ आहे त्यांनी मला 2 वेळा धमकी दिली. एक वेळा कणकवलीतले 4 मारेकरी आणलेले त्याची पण कंप्लेंट आहे. पण पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन गेल्यानंतर पोलीस स्टेशनवरून 1-2 महिन्यानंतर माझ्यावरच उलटी कंप्लेंट घातली. त्या मारेकऱ्याचा फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहे. आणि मयूर चामळणकर माझ्या साडवाचं मेवण्याचं नाव आहे ते. त्यांच्यावर दोघांच्यावर मला दाट संशय आहे.